माझा सिंधुदुर्ग ग्रुपचा शिष्यवृत्ती प्रदान सोहळा शनिवार दिनांक 4 फेब्रुवारी 2022 रोजी कुडाळ येथील मराठा समाज हॉलमधील चिंतामणी सभागृहात संपन्न झाला। यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हुशार, होतकरू आणि निराधार विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल अशा शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं। या कार्यक्रमाला साई जळवी फिल्मचे प्रोड्युसर, दिग्दर्शक व निर्माता साईनाथ जळवी आणि दैनिक तरुण भारतचे आवृत्ती प्रमुख शेखर सामंत प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते। यावेळी राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक श्री शिवराज सावंत सर, कातकरी समाजातील मुलांसाठी वसतिगृह चालवणारे श्री उदय आहेर, श्री संदीप तुळसकर सर, श्री अंकुश कणेरकर सर, श्री संजय जाधव सर, माझा सिंधुदुर्गचे संस्थापक श्री विकास पालव, मयकारीन फेम अर्चना परब व माझा सिंधुदुर्गचे सर्व क्रियाशील सदस्य उपस्थित होते। श्री साईनाथ जळवी, श्री शिवराज सावंत, श्री संदीप तुळसकर, श्री कणेरकर, श्री जाधव, श्री आहेर आदींनी मनोगत व्यक्त केलं। तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन श्री शुभम धुरी यांनी केलं। चिन्मय घोगळे, कोकणशाही, कुडाळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।